नमस्कार. आज आपण करणार आहोत उकडीचे मोदक आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघू. हॅलो नमस्कार. आज आपण करत आहोत उकडीचे मोदक आणि त्यासाठी लागणारं साहित्य हे तांदळाचं पीठ 2 वाटी, 1 वाटी खोबरं, 1 वाटी गूळ, चवीपुरतं मीठ, वेलची, काजू आणि पाणी. चला मग आता त्याची कृती बघू. गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालूया आणि 1 चमचा तूप घालूया. आणि त्यामध्ये आता आपण हे पीठ घालूया. हे व्यवस्थित ढवळून घेऊया. आपण आता मोदकाचं सारण करून घेऊया आणि त्या थोडं आपण तूप घालूया. त्यामध्ये खोबरं घालूया, गूळ, हे आपण चांगलं आता ढवळून घेऊया. त्यामध्ये आता आपण काजू घालूया आणि वेलची पूड आणि ते आता चांगलं ढवळून घेऊया. आता हे आपलं पुरण तयार झालेलं आहे सारण. आता हे सारण आपलं तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपण चांगलं मळून घेऊया, नंतर त्याचे मोदक बनवूया. पण हे तेल लावून चांगलं हे पीठ मळून घेऊया. आणि त्याचे आता मोदक बनवूया. गुळ घेतली आहे, थोडं तेल लावायचं, पातळी पातळ झाली पाहिजे. त्यामध्ये आपण हे आता सारण घालूया. याच्या काळ्या काढून घेऊया. आपला मोदक तयार आहे. आपले हे मोदक तयार आहेत. चला आता आपण त्याला उकडायला ठेवूया. भांडं ठेवलं, त्यामध्ये पाणी ठेवलं आहे आणि जाळ, आणि आपण त्याच्यावरती ही हळदीची पाने आहे, त्यामुळे मोदकाला चांगला सुगंध येतो. आणि आपण आता त्यावर मोदक ठेवूया. त्यावर आता हे झाकण ठेवूया. आपण हे आता 10 मिनिटं वाफवून घेऊया. चला, आपले हे मोदक
वाफवून झालेले. आपले हे हळदीच्या पानातले मोदक तयार झाले. चला मग बाप्पाला नैवेद्य दाखवूया. नमस्कार. आज आपल्या बाप्पाचा पहिला नैवेद्य. त्यामध्ये डाळ, भात, पंचभाजी, भाजलेली मिरची, वाटाण्याची उसळ आणि बाप्पाचे मोदक. चला मग बाप्पाला नैवेद्य दाखवूया.